नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टपूरमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, म्हाडा पुणे मंडळाची सोडत सुरू आहे आणि त्या सोडतीचे जे स्कीमचे व्हिडिओज आहेत, डिटेल व्हिडिओ ती आपण सातत्याने बनवतोय. बरेच व्हिडिओज आतापर्यंत बनवले आहेत आणि पुढे सुद्धा बनवत राहणार आहे. आणि त्याच सीरीजमध्ये त्याच म्हाडा पुणे मंडळाची जी सोडत सुरू आहे, त्या सोडतीमधीलच हा एक नवीन स्कीमचा व्हिडिओ मी तुमच्या समोर घेऊन आलेला आहे. त्या स्कीमचं नाव आहे 739 ए बी, कारण की इथे दोन स्कीम्स आहेत, दोन वेगवेगळे फ्लॅटचे कॉन्फिगरेशनचे आहेत, त्यामुळे ज्याचं की नाव आहे RGS फोर्टे वाकड. तर या स्कीम बद्दल आपण इन डिटेल या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीचाच प्रश्न, जर नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती क्लिक करा. बरेच लोक सांगतायत की सर मला हा व्हिडिओ टाका, तो व्हिडिओ टाका, बट तो ऑलरेडी टाकलेला असतो, कारण की तुम्हाला नोटिफिकेशन एनेबल नसते, त्याच्यामुळे तुम्हाला ते समजत नाही मी कधी टाकलेलं आहे. सो नोटिफिकेशन एनेबल करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक सुद्धा करा व्हिडिओ जर आवडला तर. चला तर मग बघूयात. सर्वप्रथम स्कीम बद्दलची थोडक्यात माहिती. स्कीम कोड आहे 739 AB, नाव आहे RGS फोर्टे, लोकेशन आहे वाकड. ते एक्झॅक्ट लोकेशन काय कसं आहे ते पुढे आपण बघूयात. टोटल फ्लॅट्स आहेत तिथे 11+5, 11 1 BHK आहेत आणि 5 2 BHK आहेत. कार्पेट एरिया ज्यांचा की 1 BHK चा 31 ते 41 स्क्वेअर मीटर पर्यंत आणि 2 BHK चा 41 42 स्क्वेअर मीटर पर्यंत आहे. इन्कम ग्रुप अर्थातच LHG साठी आहेत. प्राइस 1 BHK ची प्राइस 19 ते 25 लाखापर्यंत जाते आणि 2 BHK ची प्राइस 24 ते 26 लाखापर्यंत जाते. पोझिशन मार्च 2027 ॲज पर रेरा दिलेलं आहे. कॉन्फिगरेशन इथे जसं की तुम्हाला समजलंच असेल, 1 आणि 2 BHK दोन टाईपचे कॉन्फिगरेशन आहे तिथे. लिटिगेशन कुठलंही नाहीये. आणि बिल्डिंग टाईप बद्दल बोलायचं झालं तर कॉमन बिल्डिंग आहे. याच्यामध्ये ए आणि बी बिल्डिंग अशा दोन टाईपच्या बिल्डिंग आणि त्या ए बी बिल्डिंग मध्येच हे फ्लॅट्स आहेत. पण या जरी कॉमन असतील तरी फार विचित्र प्रकारे फ्लॅट त्यांनी दिलेले आहेत. ते तुम्हाला पुढे सांगेलच कशा प्रकारे दिलेले आहेत त्यांनी. सो मला पण शॉकिंग वाटलं की ते त्यांनी अशा टाईपचे फ्लॅट दिलेले आहेत. ते एक्झॅक्टली नेमकं काय केलंय त्यांनी ते तुम्हाला पुढे सांगतो. गौप्यस्फोट आहे तो या स्कीम बद्दलचा, आणि ते ऐकून बरेच लोकांचं माइंड चेंज होईल. सो ते पुढे बोलूच यात. हे सर्व दोन्ही बिल्डिंग आहेत ए आणि बी, ह्या 23 मजली बिल्डिंग आहेत आणि त्याच्या खाली जवळपास ग्राउंड फ्लोअरला शॉप्स असतील आणि फर्स्ट आणि सेकंड फ्लोअरला जसं की 2 फ्लोअरची पार्किंग म्हणू शकता तुम्ही, तसं आहे. त्यानंतर लोकेशन तुम्हाला सर्च करायचं आहे RGS फोर्टे, तुम्हाला लोकेशन समजून जाईल. अ, मा- मागच्या लॉटरी सोडतीमध्ये ज्यांनी आपल्या चॅनलला फॉलो केलं असेल त्यांना माहितीच असेल की सुखनी स्कायलाईन ही मागच्या सोडतीमध्ये इन्क्लूड होतं, आणि त्या सुखनी स्कायलाईनच्या बाजूलाच हा RGS फोर्टीचा स्कीम सुरू आहे. हे तुम्ही बघू शकता. ही स्कीम आहे, हा एवढा एरिया आहे RGS फोर्टीचा, आणि बाजूला सुखनी स्कायलाईन आणि बाजूलाच हा रोड लक्ष्मी चौकाकडे म्हणजेच हिंजवडी चौकाकडे जातो, आणि राईट साईडला भूमकर चौकाकडे जातो. सो भूमकर चौकापासून जवळच डिस्टन्स आहे, आणि हिंजवडी IT पार्कमध्ये काम करणाऱ्यांसाठी सुद्धा हे चांगलं लोकेशन आहे. मुंबई पुणे साईडला तुम्हाला जायचं असेल तरी चांगलं लोकेशन आहे. सो हे होतं थोडक्यात. आजूबाजूला स्कूल, कॉलेजेस, मॉल्स वगैरे, फिनिक्स मॉल पण झालेला आहे इथे जवळपासच. सो आहेत सर्व, कनेक्टिव्हिटी वाईज पण चांगले, लोकेशन पण चांगले आहे. बट गौप्यस्फोटी यायचंय पुढे, ते बघा. त्यानंतर हे थोडंफार तुम्ही बघू शकता, आजूबाजूचे कॉलेजेस, स्कूल्स त्यांनी दाखवलेले आहेत, आणि रस्ता, डीमार्ट वगैरे ते सर्व गोष्टी आहेत. त्यानंतर मास्टर प्लॅन. मास्टर प्लॅन जसं की सांगितलं, ए आणि बी असे दोन टॉवर असतील आणि प्रत्येक टॉवरमध्ये 4-4 फ्लॅट आहेत, म्हणजे 4-4 कॉर्नरचे फ्लॅट्स आहेत. हे ऐकून तुम्हाला खूप चांगलं वाटत असेल की म्हाडाचा फ्लॅट कॉमन मध्येच आहे आणि या चारपैकीच एखादा असेल, तर तशी पण गोष्ट नाहीये. या चारपैकी एक नाहीये. मग कसं असेल ते सांगतोच पुढे, तुम्हाला लेआउट मधून समजून जाईल. सो हे होतं मास्टर प्लॅन बद्दल. पुढे तुम्ही जेव्हा लेआउट बघाल त्यामध्ये तुम्हाला समजून जाईल की एक्झॅक्टली काय आहे, कसं आहे. सो हा मास्टर प्लॅन, हा अगेन सेम, तुम्ही ए आणि बी फ्लोर त्यांचा प्लॅनच आहे, आर्किटेक्चर प्लॅन. तर फ्लोर प्लॅन मध्ये मी 3 प्लॅन दाखवणार आहे तुम्हाला. 3 प्लॅन मध्ये एकदम ग्राउंड फ्लोअरचा पार्किंगचा दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये की शॉप्स असतील राईट साईडला, आणि इथे म्हाडाची पार्किंग असेल. म्हाडाचे किती 16 फ्लॅट्स आहेत, तर 8 फोर व्हीलर आणि 16 टू व्हीलर अशा पार्किंग असतील, आणि समोर शॉप्स असतील. हे ग्राउंड फ्लोअरचा प्लॅन झाला. समोर फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअरचा दाखवतो तुम्हाला.
हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. पार्किंग सुद्धा दिलेली आहे. आणि त्यानंतर हा आहे कुठला प्लॅन आहे? फर्स्ट पोडियम. हा फ्लोर नाहीये, हा फर्स्ट पोडियम. आणि फर्स्ट पोडियम मध्येच पार्किंगची पण आहे व्यवस्था एका साईडला, आणि दुसऱ्या साईडला तुम्हाला काहीतरी दिसतंय इथे फ्लॅटच्या लेआउट सारखं. तर ते म्हणजे म्हाडासाठी त्यांनी दिलेले फ्लॅट्स. आहे का शॉकिंग? माझ्यासाठी पण शॉकिंग आहे, कारण की मी फर्स्ट टाइम असं बघतोय की पोडियम लेवलला कुठल्या बिल्डरने म्हाडासाठी फ्लॅट दिलेले आहेत. म्हणजे कुठल्या लेवलला गेलेले आहेत बिल्डर, तुम्ही विचार करू शकता. आणि म्हाडाने सुद्धा यामध्ये हस्तक्षेप केलेला नाही, अप्रुव्हल दिलेला आहे. अं, हे माझ्यासाठी रिअली शॉकिंग आहे. बट एनिवेज, आहे ते आहे. आता जे आहे तुम्हाला दाखवतो मी. सो इथे तुमचे म्हाडाचे फ्लॅट्स आहेत काही. याच्यामध्ये बहुतेक 7-8 फ्लॅट आहेत. हा आहे पोडियम लेवल 1. म्हणजेच इथे तुम्ही बघू शकता हे मधले काय ते मे बी व्हेकल्सला पास होण्यासाठी जो दिलेला आहे जागा ती. आणि तुमच्यासाठी लिफ्ट कुठे आहे? तुमच्यासाठी लिफ्ट, लिफ्ट कुठे? लिफ्ट कुठे? इकडे लिफ्ट आहेत. कारण की वरच्या फ्लोअरसाठी ज्या लिफ्ट बनवल्या आहेत त्याच तुम्हाला यूज करायच्या आहेत. बट तुम्हाला त्यासाठी कुठे यावं लागेल? पार्किंग वगैरे सर्व क्रॉस करून तुम्हाला त्या लिफ्ट कडे यावं लागेल लिफ्ट यूज करण्यासाठी. आणि पार्किंग जिथे असते पार्किंगच्या बाजूलाच तुम्ही बघू शकता इथे पार्किंग आहे, आणि बाजूलाच तुमचे म्हाडाचे फ्लॅट्स आहेत. तुमचे म्हणजे म्हाडाचे फ्लॅट, म्हाडासाठी जे काही फ्लॅट दिलेले आहेत ते फ्लॅट्स आहेत. सो आय एम नॉट शुअर कितपत लोकांना आवडेल, आणि कितपत तिथे क्लिनिंग असेल, किती चांगला असेल तो एरिया. सो याबद्दल कमेंट करायची गरज नाही, तुम्हाला समजूनच गेलं असेल. बट हे असे लेआउट आहेत. गुड पार्ट इज की बऱ्याच फ्लॅटला त्यांनी बाल्कनी दिलेले आहे. ज्या फ्लॅटला बाल्कनी नाही त्यांना सीट आउटचा स्पेस दिलेला आहे, पण बाकीच्यांना बाल्कनी दिलेली आहे. तुम्ही एक सॅम्पल बघू शकता. एंट्री केल्या केल्या तुम्हाला लिव्हिंग, बाजूला किचन, सीट आउट आहे इथे, टॉयलेट एकच आहे, टॉयलेट बाथरूम, आणि बाजूला बेडरूम. सो असा एक सिम्पल बेसिक लेआउट आहे. बट सगळ्यात डिसअपॉइंटिंग गोष्ट म्हणजे तुम्हाला पोडियम लेवलला हे येतं. पोडियम फर्स्ट लेवलला 7-8 फ्लॅट आहेत, आणि बाकीचे फ्लॅट 8-9 फ्लॅट पोडियम लेवल 2 ला आहेत, सेकंड पोडियमला. तिथे पण अगेन बाकीची एरियामध्ये पार्किंगची व्यवस्था आहे. सो म्हाडाचे फ्लॅट्स आणि आजूबाजूला सर्व पार्किंग, म्हणजे गाड्यांची ये जा सर्व असेल, आणि त्यांची जी काही घाण असेल ती पण असेलच गाड्यांची, आणि बाजूलाच तुमचे फ्लॅट्स असतील. आणि एका लाईननेच लावलेले आहेत, जसे चावलमध्ये असतात तशा टाईपचेच. आणि किती व्हेंटिलेशन प्रॉपर असेल, किती सनलाईट येईल त्याबद्दल पण डाऊटफुल आहे, कारण की एकदम खालच्या लेवलला ते फ्लॅट्स असतील. आणि एलिव्हेशन त्यांना चांगलं दाखवण्यासाठी मे बी त्यांनी व्हेंटिलेशन किती दिलेलं आहे ते आय एम नॉट कम्प्लिटली शुअर. बट हे इश्यूज आहेत, आणि हे थोडंसं रिअली सरप्रायझिंग होतं माझ्यासाठी. सो जाऊ द्या, ही जे आहे ते मी तुम्हाला दाखवतो, डिसिजन तुम्हाला घ्यायचा आहे. सो मार्केट रेट बद्दल बोलूया. तिथे बिल्डरचे जवळपास 3 BHKच मॅक्झिमम आहे. तर 3 BHKची प्राइसिंग आहे त्यांची 1 करोडची. त्यांचा कार्पेट एरिया 1000च्या वरती आहे. आणि त्याप्रमाणे जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं, म्हाडाचे 400-450 पर्यंत स्क्वेअर फीट पर्यंत आहेत, तर तुम्ही 40-50 पर्यंत 1 आणि 2 BHK दोन्हीची प्राइस कन्सिडर करू शकता. 1 BHK 2 BHKचा रेंट इथे 20च्या अराउंड जातो. म्हणजे इथे रेडी पोझिशन आहेत, पण आजूबाजूला 20च्या रेंजमध्ये जातो. तर 1 BHKचा रेंट तुम्ही अप्रॉक्सिमेटली 15 पकडू शकता. बट आय एम नॉट शुअर की अशा फ्लॅटमध्ये कुणी रेंटला लोक येतील राहायला 15,000 घालून. त्यासाठी तुम्हाला कमी पण मोजावं लागतील, 10-12 पर्यंत द्यावं लागेल. कारण की अशा फ्लॅटमध्ये रेंटने सुद्धा राहायला लोक विचार करतील, एवढं तरी मला वाटतंय. त्यामुळे रेंट यापेक्षा सुद्धा कमी भेटू शकतो. सो फायनल वर्डिक्ट माझ्याकडून तरी लोकेशन वगैरे चांगलं आहे, बाल्कनी आहे ती गोष्ट चांगली आहे. बट ते सोडून बाकी सगळं निगेटिव्ह मला तरी वाटतं. त्याच्यामुळे मी तरी पर्सनली तुम्हाला रिकमेंड नाही करणार इथे बाय करायला. पोझिशन लेट आहे, 27ला आहे. ते पण ठीक आहे, लोक ऍक्सेप्ट करतात. बट तुम्ही कशा टाईपचे तुम्ही फ्लॅट देताय, कशा टाईप चावळ बनवून देताय तुम्ही, तर ते लोक ऍक्सेप्ट नाही करणार असं तरी मला वाटतं. हे माझं वैयक्तिक मत आहे. अगेन कोणाला ते आवडू पण शकतं, ज्यांना आवडू शकतं त्यांनी डेफिनेटली अप्लाय करायचंय. बट मी पर्सनली रिकमेंड नाही करणार. मी पर्सनली जरी असतो अप्लाय करणार तरी अप्लाय केलं नसतं. सो हे होतं या प्रोजेक्ट बद्दलचं मत. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.